बिग बॉस मराठी सीझन 6. बिग बॉसच्या घरात भाऊच्या धक्क्यावर रितेशने घेतली सोनालीची चांगलीच शाळा. टास्क खेळण्यासाठी नकार दिला होता सोनालीने आणि त्याच्याचवरती रितेशने त्यांना खूप बोलले. रितेशने सोनालीला विचारलं की तुम्ही कशाला आला आहात इथे, टास्क खेळायसाठी ना. जेव्हा सोनाली आपली बाजू मांडत होती तेव्हा रितेश म्हणले हा ॲटिट्यूड घरी ठेवायचा, इथे नाही दाखवायचा, इथे सर्वे सारखेच आहेत. ह्यावेळी नॉमिनेट केलं आहे, पुढच्या वेळी घरातून बाहेर काढेल. आता बघायचं आहे की भाऊच्या धक्क्यावरती सोनालीला किती धक्का बसणार आहे.